नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला पापडाचा मसाला बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, हा पापड खार 30 ग्रॅम घेतले, मीठ 30 ग्रॅम घेतले, 15 ग्रॅम मी मिरी घेतलेली आहे, 5 ग्रॅम हिंग घेतले आणि छोटा अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे। तर आता हे साहित्य 1 किलोसाठी आहे। तुम्ही उडदाचे बघा, मुगाचे बनवा, कोणते पण बनवा तुम्ही, त्यासाठी हे मसाला आहे। आता आपल्याला काय करायचे माहिती आहे का, ही मिरी कुटून घ्यायची। तर ही 15 ग्रॅम मिरी आहे बघा, ही आपल्याला बारीक कुटायची। दरदरी जर ठेवली की नाही अशी भरडी तर पापड लाटताना पापड फाटतो, त्यामुळे तिला आपण बारीक कुटून घेऊया। हा चांगला बघा असा कुटून घेतलेला आहे। तर आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते। प्लेटमध्ये बघा हा मसाला काढून घेतला आहे, जे मिरी आहे आपण कुटून घेतलेलं ते काढून घेतलेलं आहे। तर एकदम बघा असं दरदर केलेलं आहे, जास्त पण बारीक नाही आहे आणि जास्त पण मोठं नाही, असं मीडियम। कारण की जर पापडामध्ये जर हे दाणे दाणे असे आले ना तर पापड फाटतो बघा, त्यामुळे अशा टाईपमध्ये करायचं, छान होतो मसाला। आता ह्याच्यामध्ये बघा बाकीचं आपण साहित्य मिसळून घेऊया। हा पापड खार आहे आणि हे मीठ आहे, साधं मीठ आहे आपलं। तर हे मीठ तुम्हाला जर 30 ग्रॅम टाकायचं असलं तर टाकायचं, नाही तर जर तुम्हाला खरटपणा जास्त नको असेल तर 25 ग्रॅम जरी टाकलं तरी चालेल। 30 ग्रॅम टाकलेलं आहे। आता 5 ग्रॅम हे हिंग पावडर आहे। तर हिंग पावडर कशी क्वालिटी बघून तुम्ही घ्या, चांगली येते। आणि आता हे मी मिक्स करून घेते। आपल्याला ह्याच्यात जिरे घालायचे, जिऱ्यामुळे काय होतं, चव पापडाला छान अशी येते। आपण हा मसाला कसा घरी बनवतोय ना, त्यामुळे मला ह्याच्यामध्ये जिरे पण टाकायचे। तुम्हाला जर आवडलं तर टाका। तर आता हे जिरं काय करणार आहे माहिती आहे का, मी थोडंसं कुटून घेणार आहे। जिरं छोटा अर्धा चमचा आहे आणि आपल्याला ते चांगलं कुटून घ्यायचं आहे बघा, आणि कच्चंच कुटायचे, त्याला भाजलेलं वगैरे नाही आहे। जिरं बघा कुटून झालेलं आहे, तर आता आपण काढून घेऊया। तर जिरं बघा असं कुटलेलं आहे, एकदम बारीक कुटलेलं आहे बघा, कशा पद्धतीत कुटलेलं आहे। ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, पापडाला चांगली चव येते। आता हे मिक्स करूया आपण, एकजीव करायचं बघा एकदम, कारण हा पापड खार आहे, मीठ आहे, काळी मिरी आहे। आणि ज्या टायमाला आपण हे पीठ मळतो ना, त्या टायमाला गरम पाण्यामध्ये एक अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी घ्यायचं, किंवा अर्धा ग्लास घेतलं तरी चालेल। त्या पाण्यामध्ये पाणी चांगलं उकळायचं आणि त्याच्यामध्ये हा मसाला टाकायचा आणि थोडा वेळ खाली उतरून गार करून मग पीठ मळायचे। तर आता हे मी चांगलं मिक्स करून घेते। चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत चांगलं मिक्स करायचं। 1 नंबर चवीला पापड होतील बघा, चव एकदम वेगळी अशी लागेल। आपण विकतच्या मसाल्यापेक्षा हा मसाला पण छान असा लागतो। मी उडदाचे पापड टाकलेले, त्याच्यामध्ये बघा विकतचा रामबंधू मसाला टाकलेला आहे। तुम्ही हा पण मसाला करून बघा। मिऱ्याचं प्रमाण जर तुम्हाला जर थोडंसं तिखट नको असेल तर कमी जास्त करू शकता, आणि चवीला 1 नंबर पापड होतील। तुम्ही करून बघा। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।